नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला आमरस पुरी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा आंबे घेतलेले, ते 5 आंबे घेतलेले आहेत आणि त्याला 2 तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते। असे पाण्यात भिजत ठेवायचे, कारण चीक वगैरे जर असेल का नाही तर तो पूर्ण निघून जातो आणि आंबे कसे गरम असतात ना तर थंड होतात आणि आमरस बी चांगला निघतो, चवीला पण चांगला लागतो, कारण चीक असल्याने थोडासा चव व्यवस्थित लागत नाही। तर आता आपण ह्याला स्वच्छ धुवून घेऊया। आंबा बघा चांगला चोळून धुतलेला आहे, तर त्याचं ना हा वरचा देठ काढायचा आणि थोडंसं दाबून त्याचा जर चीक निघत असेल ना तर बघा हे असा थोडासा टाकून द्यायचा। अशा प्रकारे मी सगळे आंबे धुवून घेते। तर थोडासा आपण ह्याचा चीक काढलेला आहे दाबून, जर असेल तर निघून जातो, नसेल तरी पुढचं देठाचं थोडंसं दाबून टाकून द्यायचं। सगळे स्वच्छ धुवून बघा देठ सगळ्याची मी काढून घेतलेली आहेत। वाडगं घेतलेलं आहे बघा। आता आपण हे वाडग्यामध्ये ना हे आंबे पिळून घेऊया। असा पिळून घ्यायचा बघा सगळा दाबून दाबून ना, त्याचा गर बघा किती निघालेला आहे। एका आंब्याचं बघा किती निघालेलं आहे, असं घट्ट असं निघालेलं आहे, चवीला चांगला लागतो। तर अशा प्रकारे ना आपण दुसरे पण असे दाबून दाबून घ्यायचे, पहिले सॉफ्ट करायचे आणि मग काढायचे। बघा किती मस्त असं निघतंय, असं कुईचे ह्याच्या सालीच्या बाजूला पण बघा असं दाबून दाबून काढून घ्यायचं सगळं। बघा किती घट्ट घट्ट असं निघतं एकदम। आणि असं हातानं ना जरी नाही तुम्ही सॉफ्ट केला ना तरी जरी सुरीनं जरी तुम्ही असं त्याचं काढलं ना गर तरी पण चालू शकतात। बघा किती मस्त निघाले। आंब्याचा बघा पूर्ण सगळा गर मी काढून घेतलेला आहे, तर एवढा निघाला आहे बघा, 5 आंब्याचा एवढा निघालेला आहे। तर आपण आता मिक्सरमध्ये करूया। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण काढून घेऊया। घट्ट बघा किती मस्त निघालेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काय वापरणार नाहीये जरा सुद्धा। आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना तुम्ही साखर पाहिजे तर साखर टाका, मी गूळ टाकणार आहे, तर आवडीनुसार गूळ टाका, तुम्हाला किती पाहिजे त्या ह्याच्यामध्ये। आंबे जर गोड असले तर गूळ खरं कमीच टाका, जास्त टाकू नका। ही वेलची पूड आहे अर्धा चमचा, चिमूटभर मीठ टाकायचं, एकदम थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, त्यानं आणि चव अजून छान येईल। आता हे मी मिक्सरला फिरवून घेते। आमरस बघा झालेला आहे, मिक्सरला फिरवून घेतलेला आहे। एक वाडगं घेतले बघा, त्याच्यामध्ये आपण काढून घेऊया। तर बघा मी पाणी थोडंसुद्धा वापरलं नाही, किती घट्ट असं झालं आहे बघा, मस्त एकदम झालेलं आहे। तुम्हाला जर अजून पातळ जर पाहिजे असेल ना तर ह्याच्यात थोडंसं दूध टाकलं ना तरी छान असा लागतो। बघा किती मस्त झालेला आहे, एकदम घट्ट गोळा झालेला आहे। आणि गुळाचा ना बिन केमिकल गुळ जर टाकला तरी चालेल, आता माझ्याकडे नव्हता म्हणून मी दुसरा गुळ टाकलेला आहे, 1 नंबर चवीला होतो। आता आपण पुऱ्या बनवून घेऊया। पुरी बनवायसाठी साहित्य घेतलेलं आहे, तर एक वाडगं घेतले बघा, त्याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि पीठ चाळून घेतलेलं आहे। त्याचं तुम्हाला प्रमाण बरोबर सांगते, म्हणजे पुऱ्या तेलकट होणार नाहीयेत। 1 वाटी गव्हाचं पीठ। तर तुम्हाला जर एकदम कुरकुरीत अशा छान अशा जर पुऱ्या पाहिजे असल्या का नाही तर त्याच्यामध्ये 2 चमचे बारीक रवा टाकायचा, एकदम बारीकवाला रवा टाकायचा, जसं जिरो जर नसेल तर तुम्ही मिक्सरला बारीक केला तर चालेल। आणि बघा 1 चिमूटभर मीठ टाकायचं, पुरींना चव छान येते। आता ह्यात तेल किती घालायचं ते मी तुम्हाला दाखवते। तर ह्याच्यामध्ये बघा हा 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा 1.5 चमचा तेल टाकायचं आणि हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं। तेल टाकल्यानंतर मीठ टाकल्यानंतर बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, हाताने जरी मिक्स केलं तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये ना थोडीशी आपल्याला साखर टाकायची, एकदम थोडीशी, बघा किती आहे साखर आहे, ही पिठी साखर आहे। जरी तुम्ही मोठी साखर टाकली तरी पण चालेल, ती विरघळते, असं नाही की मोठी टाकल्यानंतर ती विरघळत नाही, असं काही नाहीये। तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घ्यायचंय आणि हे पीठ घट्ट मळून घ्यायचंय। तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं 2 चमचे तुम्ही बारीक रवा टाका, नसेल तर मिक्सरला बारीक करून टाकला तर चालेल। पुऱ्या बिलकुल तेलकट होणार नाहीत, अशा पण पुऱ्या बघा तेलकट होणार नाहीत। आता आपण थोडं थोडं घेऊन बघा चांगल्या मळून घ्यायचंय, कारण ना आमरस बरोबर पुरी खायला एकदम छान लागते, एक मजा वेगळी असते त्याची। तर आता आपण हे चांगलं घट्ट असं मळून घेऊया आणि पाणी एकदम टाकू नका, मग सैल झालं तर परत तुम्ही त्यात पीठ टाकाल। त्यासाठी काय करायचं, पहिलंच घट्ट मळायचे, कारण आपल्याला हे 15 ते 15 मिनिटं तसं ठेवायचे झाकून पीठ मळल्यानंतर। त्यामुळे पाणी थोडं थोडं टाकून जेवढं शक्य तेवढं मळून घ्या। बघा पाणी एकदम थोडं थोडं टाकून मी असं घट्ट मळते, बघा कसं मळत आलेलं आहे। जास्त पाणी नाही टाकायचं, जास्त पाणी जर टाकलं की नाही तर पुऱ्या फुलत नाहीत आणि व्यवस्थित होत नाहीत, म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं। आणि ह्याच्यामध्ये तेलाच्या जागी जर तुम्ही तूप जरी वापरलं ना तर चालू शकतं, असं काही नाहीये की तेलच वापरा। आता आपल्याला काय बघा ह्याच्यात पाणी टाकायची गरज नाहीये, तेवढ्याच पाण्यामध्ये आता हे मी चांगलं घट्ट मळून घेणार आहे। बघा तेवढ्याच पाण्यामध्ये मी असं घट्ट असं मळून घेतले, बघा किती घट्ट। आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचे, आता एकदम थोडंसं टाकायचं आणि हे बघा किती टाकलेलं आहे। आणि ह्याच्यामध्ये चांगलं हातानं पहिलं मळून घ्यायचं बघा, आणि मळताना बघा हे असं मळा,
जेवढं चांगलं मळता येईल ना तेवढं पीठ चांगलं मळायचं पुरीसाठी, पोळ्यासाठी, चपात्यासाठी. जर तुम्हाला संध्याकाळपर्यंत सकाळची चपाती जर तुम्हाला संध्याकाळी जरी खायची असेल ना तरी सुद्धा पीठ ना मळणं गरजेचं आहे चांगलं. एक अर्धा तास 15 ते 20 मिनिटं का होईना पण पीठ मळून ठेवणं गरजेचं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया. 15 मिनिटं आपण ठेवलं होतं. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. तर ह्याच्यावर तुम्ही मलमली कपडा जरी ठेवला तरी चालेल. बघा किती सॉफ्ट असं छान झालेलं आहे. त्यामुळे घट्ट मळायचं, कारण 15 ते 20 मिनिटं आपण असं झाकून जर ठेवलं ना तर मस्त असं होतं. आणि करायच्या टायमाला पण थोडंसं मळून घ्यायचं असं चांगलं. जेवढं चांगलं मळता येईल तेवढं मळून घ्यायचं. बघा किती मस्त असं पीठ झालेलं आहे. आणि छोट्या छोट्या गोळ्या घ्यायच्या, आवडीप्रमाणे घ्या. छोट्या मोठ्या पुऱ्या कशा तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे. तर बघा मी एवढेले गोळे करून घेते. आता आपण लाटून घेऊया. तर ह्याला थोडंसं पीठ लावायचं. जर तुम्ही तूप तेल लावलं तरी चालतंय. आणि लहान मोठ्या तुम्ही आवडीप्रमाणे करा. एकसारखी लाटायची बघा. जास्त अशी पातळ लाटायची नाही. माझ्या चॅनलवर मी पहिले पण टाकलेत बघा आमरस. तर बघा एवढ्या प्रकारे मी बनवून घेतलेलं आहे. तर आता आपण तळून घेऊया. बघा जास्त जाड पण नाही आहे आणि जास्त पण पातळ पण नाही. एकदम हलकंसं मी पीठ लावलं होतं बघा. याच्यात पीठ तर दिसतच नाही आहे. तेल बघा पहिलं तेलच सांगते. तेल चांगलं गरम झालं की नाही की गॅस एकदम मिडियम करायचा नाही तर बारीक करायचा. हा माझा मोठा गॅस आहे म्हणजे पुरी चांगली फुलली जाते. बघा किती मस्त अशी फुलली गेलेली आहे. आता पलटी करून घेऊया. आणि तेलकट राहत नाही बघा. अशा पुऱ्या ह्या पद्धती जर पुरी जर केली ना तर तुम्ही तेलकट बिलकुल राहणार नाही. मस्त अशी होते. आणि सगळीकडून बघा तुम्ही उलटी पण करून दाखवते. बघा किती मस्त अशी भाजलेली आहे. कलर चांगला गोल्डन कलर येतो आपण चांगली करून घ्यायची. म्हणजे हे दिवसभर जरी ठेवली तरी छान अशी राहते. आणि तेल जास्त घेत नाही. किती टमटमीत फुगली बघा. मैद्याची रव्याची खरं जरूरत पण नाही आहे. पण तरी पण मी सांगितले 2 चमचे जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. बघा हे का तुम्हाला जरासं ह्यात तेल दिसणार नाही आहे. फक्त तेलावर आहे बघा. फास्ट गॅस, मिडियम गॅस ह्याच्या पद्धतीनं पुऱ्या करून घ्यायच्या. बघा किती मस्त झाले. तर मी अशा पद्धतीनं पुऱ्या लाटून घेते. ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.